पुण्यामध्ये मविया आणि वंचितची चर्चा फिसकटल्याचं कळतंय। मवियाचा प्रस्ताव वंचितनं नाकारलेला आहे। वंचित 165 जागांवर उमेदवार उभं करणार आहे। शहराध्यक्ष अरविंद तायडे यांनी ही माहिती दिलेली आहे। पुण्यात मविया आणि वंचितची युतीची चर्चा फिसकटलेली आहे। वंचितनं मवियाचा प्रस्ताव नाकारलाय। वंचित आता 165 जागांवर उमेदवार उभं करणार असल्याची माहिती समोर आली आहे। वंचित बहुजन आघाडीची तयारी संपूर्ण 165 जागा लढण्याची सुद्धा आहे। म्हणून आम्ही जो काही प्रस्ताव दिला होता महाविकास आघाडीला, तो महाविकास आघाडीने आमचा प्रस्ताव मान्य केला नाही आणि त्यांनी जो काही आम्हाला प्रस्ताव दिला 15 जागेचा, की ज्या जागेवरती महाविकास आघाडीकडे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लढायला उमेदवार नाहीत, अशा 15 जागेचा प्रस्ताव त्यांचा आम्ही फेटाळलेला आहे। त्यामुळे आतापर्यंत महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीची पुणे शहरामध्ये युती किंवा आघाडी आज रोजीपर्यंत झालेली नाही।